गोवन वार्ता लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवा. होस्टन टेक्सास इथं स्टोअर कीपर म्हणून कामाला असलेल्या चांदर इथल्या जॉन डायस याचा गोळीबारात मृत्यू झालाय. चोरीच्या प्रयत्नात असलेल्या हल्लेखोरानं गोळी झाडल्याची माहिती मिळाली. सासष्टी तालुक्यातील चांदर इथला जॉन डायस होस्टन टेक्सास इथं स्टोअर कीपर म्हणून कामाला होता. नेहमीप्रमाणे तो आपलं काम करत होता. इतक्यात एक जॅकेट आणि हुडी घातलेला युवक तिकडे आला. त्यानं काही वेळ परिस्थितीचा अंदाज घेतला. त्याला चोरी करायची होती, मात्र ग्राहक जास्त असल्यानं त्यानं योग्य वेळ येईपर्यंत वाट बघितली. त्यानंतर तो काउंटरजवळ आला. एका ग्राहकाला जॉननं बिल दिलं. यावेळी काउंटरवर तो एकटाच होता. बाहेरच्या बाजूला गर्दी कमी होण्याची वाट बघत युवक उभा होता. आजूबाजूला कोणी नसल्याचं पाहून संशयितानं काउंटरवरील काही पैसे उचलून खिशात टाकले आणि थेट पिस्तूल काढून जॉनवर गोळीबार केला. दोन गोळ्या शरीरात घुसल्यामुळे जॉन खाली पडला. हे पाहून हल्लेखोरानं आणखी एक गोळी झाडली आणि तिथून पळून गेला. या गोळीबारात जॉन डायस याचा मृत्यू झाला. होस्टन पोलिसांनी हल्लेखोराचा तपास सुरू केलाय, मात्र हल्ल्यामागचं कारण स्पष्ट झालेलं नाही. हा गोळीबार चोरीच्या उद्देशानं केल्याचा प्रथमदर्शनी अंदाज आहे. जॉन हा चांदर आणि गिरदोली क्लबचा फुटबॉलपट्टू म्हणून ओळखला जात होता. गोलरक्षक म्हणून त्यानं स्थानिक क्लबमध्ये चांगली कामगिरी बजावली होती. त्याच्या आकस्मिक मृत्यूमुळे चांदर परिसरातून हळहळ व्यक्त होते.